निसर्गानं भरभरून दिलेल्या कोकणला भक्तीचाही समृद्ध वारसा. कोकणच्या प्रत्येक मंदिराचं आहे खास वैशिष्ट्य. जाऊ देवाची गावा. निसर्गानं मुक्त हस्तानं उधळण केलेलं संस्थानकालीन वारसा असणारं सुंदर गाव म्हणजे कुडाळ तालुक्यातील तेंडोली गाव. माड बागायतीनं समृद्ध असं हे गाव. याच गावानं अनेक क्षेत्रातील नामांकित व्यक्तिमत्व दिली. नमस्कार, मी भगवान शेळटे. कोकण सात लाईव्हच्या जाऊ देवाजीच्या गावा या विशेष भागात तुमचं स्वागत करतोय. मी आत्ता आहे तेंडोली गावामध्ये. तेंडोली गावचं ग्रामदैवत श्रीदेव रवळनाथ या देवस्थानची आज आम्ही या विशेष भागातून माहिती घेणार आहोत. अशाच या सुंदर गावची ग्रामदेवता म्हणजे श्रीदेव रवळनाथ. श्रीदेव रवळनाथ आणि इतर पंचायतन देवांची मंदिरं सर्वांचं लक्ष वेधून घेतात. श्रीदेव रवळनाथाची सुंदर मूर्ती पाहून मन अगदी प्रसन्न होतं. जाऊ देवाजीच्या गावा या कोकण सात लाईव्हच्या विशेष भागात आम्ही आत्ता आहोत तेंडोली गावच्या श्रीदेव रवळनाथ मंदिरात. आणि इथून या देवाबद्दल माहिती जाणून घेऊया प्रभू काकांकडनं. काय सांगाल या रवळनाथ देवाबद्दल, या देवाच्या महतीबद्दल? हे आमचं तेंडोली गावचं 12/5 पंचायतन गावराटीचं प्रमुख ग्रामदैवत श्रीदेव रवळनाथ पंचायतन. तर हे पंचायतनाची स्थापना म्हणजे जवळजवळ ब्रिटिशकालीन 2000 वर्षापूर्वी झालेली आहे. आम्हाला नक्की काही ते सांगता येणार नाही म्हणजे कोणत्या साली वगैरे झालं ते. पण परंपरेने वर्षानुवर्षे गावराटीचं, जसं या कोकणामध्ये प्रत्येक गावामध्ये गावराटीचं प्रमुख पंचायतन देवस्थान असतं, त्याप्रमाणे तेंडोली गावाचंही प्रमुख पंचायतन देवस्थान आहे. या देवस्थानकडे मी तुम्हाला म्हटलं की 12/5ची पंचायतन असं म्हटलं जातं. ते 12 या ठिकाणी जे काही प्रत्येक देवाचे पुजारी त्याचप्रमाणे सेवेकरी मिळून ते 12 विर्तिक असं म्हणतात. आणि 5 मानकरी, त्याच्यात कुमणोस्कर 1 नंबरचा मानकरी
भोमकर, तळेकर, करणवाळकर आणि 5वे मानकरी गावपुरोहित भटजी. तर असे हे 12-5चं हे वार्षिक राटीचं गावचं देवस्थान. या देवस्थान तेंडोली गावच्या म्हणजे जवळजवळ कुडाळ ते वेंगुर्ला जाणारा मुख्य रस्त्याला लागून तेंडोली गावाच्या मधोमध हे गाव पंचायतनाचं देवस्थान भव्य तटबंदीच्या आवारामध्ये आहे. या परिसरामध्ये श्रीदेव रवनाथाचं मंदिर, महादेवाचं मंदिर, सातेरीचं मंदिर, त्याचप्रमाणे गावडोबाचं मंदिर, भद्रकाली देवीचं मंदिर, वेतोबाचं मंदिर, गणपतीचं मंदिर, दांडेकराचं मंदिर आणि कल्याण पुरुषाचं मंदिर अशी 9 मंदिरं या आवारामध्ये आहेत. या ठिकाणी वार्षिक जे उत्सव होतात ते म्हणजे रक्षाबंधन म्हणजे पौत्याची पौर्णिमा म्हणतात त्याला. तर त्या पौर्णिमेपासून ते शिमगा असं या उत्सव दरवर्षीचे होतात. त्यामध्ये पौर्णिमा, त्याच्यानंतर 99 म्हणून एक देवाचा वार्षिक उत्सव असतो कार्यक्रम. म्हणजे जे नवीन शेती पिकवली जाते त्याची सुरुवात खाण्यासाठी वगैरे त्याला 99 म्हणतात. तर तो कार्यक्रम होतो. त्यानंतर नवरात्रोत्सव सुरू होतो, दसरोत्सव सुरू नवरात्र उत्सव संपल्यानंतर. त्यानंतर पाहुणचारासाठी देव सातेरी मंदिरामध्ये, अंलादेवी मंदिरामध्ये, भद्रकाळी मंदिरामध्ये आणि कुंभणोज म्हणजे आमच्या घरी वाडीमध्ये आमच्या घरी जातात. आणि त्यानंतर इथे कोजागरी पौर्णिमेला देव मंदिरामध्ये येतात. कोजागरी पौर्णिमेचा पण इथे जागर असतो. कोजागरी पौर्णिमेचा जागर झाल्यानंतर दुसऱ्या दिवसापासनं त्रिपुरारी पौर्णिमेपर्यंत पूर्ण कार्तिक मासामध्ये कार्तिक स्नान आणि पहाटेच्या आरती या ठिकाणी दर दिवशी होतात. त्यानंतर त्रिपुरा पौर्णिमेला आपली जत्रा होते. जत्रा झाल्यानंतर एक आमचा काही दिवसानंतर याचा आपला वार्षिक आपला दादरे पोचवणं म्हणजे त्याला हे म्हणतात देसरूड. तर 4 सीमेला 4 दादरे जातात. इथे धार्मिक विधी होतो. पहाटे दादरे पोचवले जातात. ते झाल्यानंतर मग शिमगा होतो. शिमग्याचा 5 दिवसाचा शिगमा असतो. 5व्या दिवशी धुळवड होते आणि त्यानंतर वार्षिक कार्यक्रम जे परंपरेने चालत असलेले हे उत्सव हे त्या ठिकाणी थांबतात. आणि त्यानंतर गावाने मिळून एक वर्धापन दिन, कारण 2000 साली या मंदिरांचे जीर्णोद्धार केले, सर्व मंदिरांचे 2000, 2001, 2002 असे एक 4-5 वर्षामध्ये. आणि त्याप्रमाणे त्या जीर्णोद्धारांचं आम्ही वर्धापन दिन म्हणून त्यावेळी सुरू केला संपूर्ण गावाने. तर तो वर्धापन दिन उत्सव 22, 23 आणि 24 एप्रिल या 3 दिवसामध्ये मोठ्या उत्साहात या ठिकाणी साजरा केला जातो. अशा प्रकारचं हे आमचं तेंडोली गावचं पंचायतन गावराटीचं ग्रामदैवत देवस्थान आहे. या ठिकाणी जे सर्व कीर्तिक मंडळी आहेत, मानकरी आहेत आणि इतर जे कोण गावात आम्हाला सहकार्य करणारे सामाजिक कार्यकर्ते वगैरे आहेत, हे सर्वजण आम्ही कोणत्याही प्रकारचं आमच्यामध्ये आत्तापर्यंत कोणताही वादविवाद न होता आम्ही सर्वजण एकोप्याने आणि एकामेकाच्या मर्जीने आणि सहकार्याने आम्ही उत्सव हे करत असतो. आणि हा देव आमचा आहे तो देवांच्या लोकांच्या नवसाला पावणारा आहे. बरेच भाविक भक्तगण बाहेरगावाहून पण येतात आणि या ठिकाणी आम्हाला सर्व काही तोपरी सहकार्य करतात आणि त्या सर्वांच्या सहकार्यातूनच हे वार्षिक जे उत्सव होतात ते साजरे केले जातात. या ठिकाणी जे 12 कीर्तिक म्हणजे जे सेवेकरी आहेत, त्यामध्ये जे पुजारी आहेत त्यांना जे तुम्ही विचारलं तर जे उत्पन्न जे आहे ते उत्पन्न पुजाऱ्यांना तेवढं पाषाणाजवळ आलेल्या उत्पन्न ते त्यांना मिळतं. आणि जे सेवेकरी इतर आहेत, जे पुजारी नाहीत पण सेवेकरी आहेत, तर त्यांना दिवसो म्हणून त्यांना सेवेसाठी इनाम म्हणून दिवसू सुटलेलं आहे. त्याच्यातून जे काही कमाई करून त्याच्यातून देवाची सेवा करायची असं हे पूर्वंपार चालू आहे. आणि त्याच्यातूनच सर्वजण कोणत्या प्रकारची तक्रार न करता व्यवस्थित आपापली येऊन कामं वेळेवर करतात
आणि उत्सव चांगल्या प्रकारे आम्ही साजरे करतो. आणि या देवस्थानकडे अनेक अजूनही आम्हाला बरीचशी कामं करायची आहेत. यापूर्वी जवळजवळ 2000 सालापासून आजपर्यंत बरीचशी कामं आम्ही या मंदिराच्या आवारामध्ये परिसरामध्ये केलेली आहेत. त्याच्यात प्रामुख्याने पाण्याची सोय स्वतःची आम्ही केली. त्यानंतर हे मंदिरांचे जीर्णोद्धार तर केलेच, त्याशिवाय परिसरामध्ये लादी बसविणे आणि इतर काही सुशोभीकरण करणं हे सर्व आतापर्यंत आम्ही कामं केलेली आहेत. ती सर्व लोकांच्या सहकार्यातून कोणत्या प्रकारचं एका असा मोठ्या श्रीमंत धनदानग्याकडनं कधी देणगी घेतली नाही. कारण देवाचं आम्हाला तसं सांगणंच आहे की गरीबातला गरीब असला त्याचे 5 रुपये का होईना, पण ते सुद्धा माझ्या कामाला लागले पाहिजेत. त्याच्यामुळे कोणतंही काम करताना तुम्ही वर्गणी गोळा म्हणजे देणगी जमा करून गरिबाकडनं ते श्रीमंतापर्यंत सर्वांची देणगी लागली पाहिजे आणि तशीच देणगी घेऊन तुम्ही काम करायचं आहे. आणि ते देवाची आज्ञा आम्ही सर्वतोपरी पालन करून त्याप्रमाणे आजपर्यंत लोकांच्या सर्वांच्या देणगीतूनच ही आतापर्यंतची कामं करत आलो. आणि यापुढे सुद्धा आम्हाला अशीच लोकांच्या देणगीतून कामं करायची आहेत. आणि बरीचशी कामं या मंदिर आवारामध्ये आम्हाला हे बाहेरून येणाऱ्या भक्तगणांच्या सोयी सुविधा आणि या परिसरामध्ये आल्यानंतर एकंदरीत जे समाधान त्यांना मिळालं पाहिजे अशा पद्धतीची आणखीनही कामं आम्हाला करायची आहेत. तर अशा प्रकारचं हे आमचं तेंडोली गावचं प्रमुख पंचायतन जाज्वल्य देवस्थान आहे. साधारण कुठून कुठून देवाच्या दर्शनासाठी लोक येतात? नवस देवाला रवनाथाला काय स्पेशली नवस काय बोललं जातं? स्पेशली असा नवस काय बोलला जात नाही, म्हणजे असं काय स्पेशली अमुकच वस्तूचा किंवा असा नवस नाही. पण देवाला जे काही प्रत्येक भक्ताच्या मनाला जे वाटेल त्याप्रमाणे केले जातात देवाला. हा, देवाला नवस तर बोलले जातात. ते नवस परत उत्सवाच्या वेळी येऊन फेडले जातात आणि नवसाला देव पावतो. त्याशिवाय या देवाजवळ प्रसाद वगैरे लावण्यासाठी बरेच लांबून लोक येतात. इथे संचार पण आहे, रवनाथाचा, एक भूतनाथाचा आणि दांडेकर असे 3 संचार आहेत. मग त्याच्यातनं प्रमुख जे रवनाथाचं संचार आहे तो लोकांचे काही प्रश्न असतील काय असतील तर ते सोडवतो, म्हणजे त्याला पडस्थळ म्हणतात. तर ते इथे होतं. म्हणजे ज्यावेळी उत्सव असतो त्यावेळी तरंग घेऊन असतं आणि उत्सव नसतो त्यावेळी घडीवर लोकांचे म्हणजे सोमवार, गुरुवार आणि शनिवार असं 3 वार या ठिकाणी बरीचसे लोक येतात आपले प्रश्न घेऊन आणि ते प्रश्न सोडवले जातात. आणि पाषाणाला सुद्धा प्रसाद लावण्यासाठी बरेचसे येतात. म्हणजे रवनाथाच्या पाषाणाला प्रसाद कोणता म्हणजे बऱ्याच ठिकाणी हे पाषाणाला प्रसाद लावताना काही ठिकाणी पानं लावतात, तांदूळ लावतात. इथे नक्की काय लावलं? इथे रवनाथाच्या पाषाणाला आपट्याची पानं लावली जातात आणि सातेरी मंदिर आहे, सातेरीच्या पाषाणाला तांदळाचा प्रसाद लावला जातो. हा, तांदळाचा. असे प्रसाद होतात आणि बरेच लोक येतात. आणि हे कुठून कुठून लोक येतात दर्शनासाठी? दर्शनासाठी आता नाही म्हटलं तरी बेळगाव, कोल्हापूर, मुंबईवरनं, पुण्यावरनं, त्याचप्रमाणे इथे सिंधुदुर्गातसुद्धा मालवण आणि कणकवली, सावंतवाडी असं लोक येतात. गोव्याहून पण येतात. इथले परत आपले गोव्यालासुद्धा बरीचशी तेंडोलीतली माणसं आहेत तिथे. तर ते उत्सवाला म्हणजे जत्रेच्या वेळी, दसऱ्याच्या वेळी बरेचसे लोक येतात. इथे वस्तीला पण 1 दिवस राहतात, 1 रात्र वगैरे, 1-2 दिवस आणि नंतर ते जातात. आपण जी मूर्ती पाहत होती म्हणजे पुरातन अशीच मूर्ती आहे की याच्यात काही कालांतराने बदल होत गेला? नाही, जी पुरातन ज्यावेळी मूर्ती बसवलेली आहे ती अजूनपर्यंत तीच आहे. म्हणजे आमच्या बघण्यामध्ये तर मूर्ती बदललेली नाही. तर अशी ती मूर्ती आहे. आणि उत्सवाच्या वेळी त्याला रुपडी वगैरे लावली जातात पाषाणाला. घोड्यावर देव बसलेला आहे आणि तो उत्सवाला वगैरे हा देव रवणाथ देव घोड्यावरती बसलेला आहे. हा, घोड्यावर बसलेला आहे. आणि म्हणूनच तेंडोली गावामध्ये देव घोड्यावर असल्यामुळे घोड्यावर बसलेला कोण इथे यशस्वी होत नाही. म्हणजे घोडा तेंडोली गावामध्ये आतापर्यंत सीमेच्या आत घोडा आला तर तो हे होत नाही, म्हणजे त्रास होतो आणि घोडा पण जगत नाही असं म्हणतात. अशी आख्यायिका आहे. अशी आख्यायिका आहे. असं जसं देव घोड्यावर बसलेला असल्यामुळे इतर कोणी घोड्यावर
गावामध्ये बसणार नाही अच्छा. आणि बसला तर त्याला त्रास झाल्याशिवाय राहणार नाही. राहणार अशा काही गाव. असं आहे. आणि अजून जसं म्हणजे बऱ्याच गावांच्या ग्रामदेवतांचं दुसऱ्या गावातल्या कुठच्या देवताशी नातं असतं, तसं या तेंडुली गावच्या रवळनाथ देवाचं कुठच्या दुसऱ्या गावाशी देवाशी नातं वगैरे असं काय आखे अशी काय काय? इथे नातं म्हणजे आमचे केळूस गाव आहे ना, त्या केळूस गावामध्ये एक तारादेवी म्हणून देवी आहे. अच्छा. तर त्या देवीशी या देवाचं नातं आहे, म्हणजे बोललं. असं बोललं जातं. त्यानंतर आमची वेतुराची सातेरी देवी आहे, वेतुऱ्या गावची. तर त्या सातेरी देवीचं सुद्धा इथे नातं आहे, म्हणजे बहीण आहे या देवाची. आणि पूर्वी काही वर्षापूर्वी या ठिकाणी ज्यावेळी दसरा उत्सव होतो, आमचा दसरा हा नवमीचा असतो, खंडे नवमीचा. तर त्या दिवशी सातेरीची पालखी या ठिकाणी येत होती दसऱ्यासाठी. पण काही वर्षापूर्वी म्हणजे अनेक वर्ष झाली ती पालखी इकडे येत असताना, ती पालखी वाटेत मार्गस्थ असताना या ठिकाणी उशीर झाला म्हणून इथल्या मानकऱ्यांनी आणि वीरतिकांनी इकडे दसरा चा कार्यक्रम सुरू केला. आणि इकडे दसरा झाल्यामुळे ती पालखी तिथनंच वाटेवरनं परतून माघारी गेली आणि तिथपासनं ती पालखी आता इकडे येत नाही, म्हणजे ती वेतुऱ्याची सातेरी देवी ही इकडे येत नाही. पण त्या देवाचं नातं आहे देवीचं. काही मंदिर आपण आता पाहतो, नवीन मंदिर पाहतो. साधारण किती वर्षापूर्वी हे मंदिर बांधण्यात आलं आणि पूर्वी कसं मंदिर होतं, स्वरूप काय होतं मंदिराचं? पूर्वी मंदिर होतं म्हणजे कौलारू छप्पर होतं आणि साध्या दगडी भिंती होत्या. म्हणजे जवळजवळ आमचे आजोबा होते, त्या आजोबांनी जवळजवळ एक 100 वर्षापूर्वी ती मंदिर बांधलेलं होतं. जुनं एकदम पुरातन मंदिर होतं ते. त्यावेळी मातीच्या भिंती, मातीच्या जमणी वगैरे असं होतं. मग ते जीर्णोद्धारासाठी आल्यानंतर आजोबांनी आमच्या 100 वर्षापूर्वी असंच गावातील लोकांच्या सहकार्यातून दगडी मंदिर बांधलं होतं. वर कौलारू छप्पर होतं, कळस वगैरे कौलारूच होता आणि जमिनीला कोबा वगैरे होता, असं तर ते मंदिर होतं. आणि त्यानंतर 2000 साली आम्ही परत आत्ताच काल जे स्वर्गवासी झाले कैलासवासी बापूनाई, तर त्यांचं सुद्धा मोठं सहकार्य आणि योगदान या संपूर्ण पंचायत आवारामध्ये 2000 सालानंतर आजपर्यंत जे काही कामं झाली त्याच्यात त्यांचं पण मोठं योगदान होतं. म्हणजे त्यांचं नेतृत्व होतं आणि त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्वांनी ते हे कामं केली. तर त्यानंतर हे स्लॅबचं मंदिर 2000 साली आम्ही बांधलं. त्यावेळेस तसंच झालं होतं की ते कळस जो होता कौलारू तो वाऱ्याने आणि हे झाला होता, मोडलेला होता. मग आम्ही ते कळस उतरून सगळं छप्पर वगैरे उतरून नवीन मंदिर हे स्लॅबचं वगैरे बांधलं, असं ते स्वरूप होतं. देवाला नैवेद्य असं काय, म्हणजे जसं आरवलीच्या तुला केळी आवडतात तसं ह्या देवाला रवणाला काय वेगळा नैवेद्य किंवा काय आवडीचा प्रसाद वगैरे असं काय आहे? तसा नैवेद्य असं काय नाही, पण इथे दरवर्षी नैवेद्य आम्ही करतो, पण ते असं साधाच नैवेद्य. आणि वडेचा नैवेद्य. लोक पाया पडायला तर केळी वगैरे काय घेऊन येतात? हां, केळी वगैरे ही असतात, केळी नारळ आणि जोडा. हां, आज देवाला जोड कुठचं, चपलांचा जोड की नाही ह्याचा म्हणजे तो वस्त्र, म्हणजे जो जोडा म्हणून म्हणतात, तो वस्त्र अंगावर घेतात तो जोडा, एवढं असतं. आणि जत्रा इथल्या रवणाताची स्पेशली कधी होती? दरवर्षी जत्रा ही एकच होते, त्रिपुरा पौर्णिमेला. हां, त्या पूर्ण जत्रेला टिपर वगैरे पाजळले जातात, म्हणजे सगळी टिपर, याचा अर्थ पणत्या पेटवल्या जातात आणि त्या पूर्ण मंदिराला, परत तिकडे ते आमचं दीपमाळी आहे त्या दीपमाळीला वगैरे असं ते टिपर, म्हणजे जवळजवळ 700-800 पणत्या पेटवल्या जातात आणि त्या संपूर्ण परिसरामध्ये लावल्या जातात. हां, त्यानंतर पालखी प्रदक्षिणा होते. पालखी प्रदक्षिणा झाल्यानंतर दशावतारी नाटक होतं. मामा चिमाडकर दशावतार कंपनी या ठिकाणी येऊन विनामोबदला या विनामोबदला नाटक होतं. हां, विनामोबदला हे देवसेवा म्हणून इथे एक जत्रा. काय कारण काय असेल विनामोबदला करण्याचं? कारण म्हणजे खूप पूर्वीपासनं ती कंपनी मामा चिमाडकर यांची या ठिकाणी आहे आणि त्यावेळी कसं आलं, एक काहीतरी त्यांना एक आर्थिक सहकार्याची गरज होती. म्हणजे गाडी वगैरे त्यांना कंपनीला नव्याने घ्यायची होती आणि या देवस्थानच्या व्यवस्थापकांनी त्यावेळी त्यांना एक ठराविक रक्कम दिली होती
आणि त्यावेळी तसा करार झालेला होता की यापुढे मामा मोचेमाडकर म्हणून माझ्या कंपनीला नाव असेपर्यंत विनामोबदला दरवर्षी येऊन जत्रोत्सव या ठिकाणी जत्रेचं नाटक केलं जाईल. आणि आज याला जवळजवळ 50 वर्ष झाली. 50 वर्ष झाली. हां, आणि निदान 40 तर वर्ष झाली. आणि तिथपासून आजपर्यंत विनामोबदला या ठिकाणी येऊन ते आपली सेवा बजावतात असं. तर ही होती या देवस्थानचे मानकरी प्रभू काका, संदेश प्रभू काका आणि निसर्गरम्य अशा या तेंडोली गावाची ग्रामदेवता रवनाथाची माहिती आपण घेतली. गुण्यागोविंदाने इथे कार्यक्रम होता असं त्यांचं म्हणणं आहे. कॅमेरामॅन साहिल बागवेसह भगवान शेट्टी, कोकण 7 लाईव्ह, तेंडोली. अशा या मंदिराला एकदा तरी नक्की भेट द्या.